प्रत्येक ऋतूमध्ये काही विशिष्ट पारंपरिक पदार्थ बनवले जातात आणि हे पारंपरिक पदार्थ त्या विशिष्ट ऋतूमध्ये खाणे शरीरासाठी खूप पोषक असते. आज असाच एक अस्सल विदर्भीय पारंपरिक पदार्थ तुम्हाला दाखवणार आहे, जो हिवाळ्यात विदर्भातील प्रत्येक घरामध्ये बनवला जातो. आणि या पदार्थाचं नाव आहे सोल्याचे कढी-गोळे. तुम्ही कधी याआधी चाखले असेल तर कमेंट करून नक्की कळवाल. लगेच सुरुवात करूया. रेसिपी जर तुम्हाला आवडली तर लाईक नक्की करा आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी पेजला फॉलो करून घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर इथे मी मिक्सरच्या जारमध्ये लसूण, आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. यामध्ये 1 चमचा जिरे घालायचं आणि याचं वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे सोले म्हणजेच आपण ओल्या तुरीचे दाणे घेतलेले आहे. ओल्या तुरीच्या दाण्यांना सोले असं म्हटलं जातं. हे सोले फक्त हिवाळ्यामध्येच पिकतात आणि या सोल्यांना सुकवून नंतर तुरीची डाळ बनवल्या जाते. तर सोले मी मिक्सरला घालून जाडसर असे वाटून घेतलेले आहे. खूप बारीक असं वाटण तयार करायचं नाही, नाहीतर गोळे जे आहे ते खूप चिकट-चिकट होऊन जातात. तर सोल्यांपासून ना बरेच वेगवेगळे पदार्थ विदर्भामध्ये बनवले जातात. सोल्याची आमटी ही विदर्भामध्ये खूप प्रसिद्ध आहे. सोल्याचे कढी-गोळे जे आता आपण बघतो आहे. सोल्यांचा पराठासुद्धा बनवला जातो आणि कचोरी त्याची रेसिपीसुद्धा मी माझ्या चॅनलला याआधीच अपलोड केलेली आहे. नक्की बघा. लिंक हवी असेल तर कमेंट करा. तर इथे मी सोले वाटून झाल्यानंतर यामध्ये लाल तिखट, हळद घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जे वाटण आपण तयार केलेलं होतं ते 1 चमचा घालायचं आहे आणि यासोबतच चिरलेली कोथिंबीर घालूया. बाइंडिंग देण्यासाठी इथे मी ज्वारीचं पीठ घालते आहे. तुम्ही इथे बेसन पीठसुद्धा घालू शकता. तर मी ते ज्वारीचं पीठ पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याने 2 चमचे घातलेला आहे. यामुळे बाइंडिंगसुद्धा येतो आणि गोळे जे आहे ते छान भुरभुरीत होतात, मोकळे होतात. आणि हे सर्व आता एकत्रित करून घेऊया. चोडून-चोडून सर्व एकजीव करून घ्यायचं. हे सर्व एकत्रित करून झाल्यानंतर याचे छोटे-छोटे गोलाकार गोळे बनवून घ्यायचे किंवा अंडाकृती आकारामध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. जर तुम्हाला ओल्या तुरीचे दाणे मिळत नसतील किंवा बाकी ऋतूमध्ये तुम्हाला जर कढी-गोळे बनवायचे असेल, तर ओल्या तुरीच्या दाण्यापासून तुम्ही बनवू शकत नाही. तर अशा वेळी काय करायचं, आपण वरण बनवण्यासाठी जी सुकलेली तूर डाळ वापरतो ना, ती रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालायची आणि अशाच पद्धतीने वाटून ज्वारीचं पीठ घालायचं. बेसिक मसाले जे आपण घातलेले आहेत ते घालून गोळे तयार करायचे. इथे मी 1 लिटर ताक घेतलेलं आहे, जे मध्यम आंबट आहे. खूप आंबट असलेलं ताक घेऊ नका. यामध्ये 2 टेबलस्पून बेसन पीठ घालायचं आणि व्यवस्थित घुटून घ्यायचं. बेसनच्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या. तर ताक जे आहे ना, खूप आंबटही घेऊ नका, पण कमी आंबट असलेलं सुद्धा घ्यायचं नाही. हलकंसं आंबट असलेलंच ताक घ्यायचं. फोडणी करण्यासाठी इथे मी मातीची हंडी वापरलेली आहे, कारण या हंडीमध्ये बनवलेले कढी-गोळे खूप चविष्ट लागतात. आता यामध्ये मी 2 ते 3 पळी तेल घातलेलं आहे. कढी मी जास्त प्रमाणात बनवते आहे, म्हणून तेल जास्त घातलेलं आहे. यामध्ये आता मोहरी घालायची, जिरे घालायची. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आणि नंतरच आपल्याला मोहरी, जिरे घालायचं आहे. थोडा मेथीदाणा घालायचा, कढीपत्ता घालायचा. हे सर्व आता नीट तडतडू द्यायचं आणि यामध्ये आता तयार केलेली लसूण, आलं आणि कोथिंबीरची पेस्ट घालायची आहे. अगदी मंद आचेवर परतायची आणि लगेच यामध्ये आपल्याला तयार केलेलं बेसन ताकाचं मिश्रण घालायचं आहे. आता गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे. यामध्ये आता मी थोडी कसुरी मेथीसुद्धा घालते आहे. कसुरी मेथीमुळे कढीला चव खूप छान येते. आता जोपर्यंत कढीला उकळी येत नाही, तोपर्यंत एकसारखं ढवळत राहायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायचं आहे. तर मी 2 ते 3 ग्लास आपलं साधं जे पाणी असतं ना, म्हणजे गरम पाणी घालायची गरज नाही. साधंच पाणी 2 ते 3 ग्लास घातलेलं होतं. कारण यामध्ये आपल्याला गोळेसुद्धा शिजवून घ्यायचे आहे. त्यासाठी जास्तीचं पाणी लागणार आहे. तर कढी खूप दाटसर होऊ नये म्हणून मी पाणी घातलेलं होतं. आता यामध्ये आपल्याला उकळी आल्यानंतर मीठ घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, पण उकळी आल्यानंतर घालायचं, नाहीतर कढी फुटण्याची खूप शक्यता असते. आता बरेच वेळा काय होतं, कढी जेव्हा आपण मातीच्या भांड्यामध्ये बनवतो ना, तेव्हा ती उतू जाण्याची जास्त शक्यता असते. कारण मातीचं भांडं एकदा गरम झालं की लवकर गार होत नाही. अशा वेळी काय करायचं, गॅसची फ्लेम अगदी लो करायची. यामध्ये थोडं गार पाणी घालायचं आणि चमच्याने वर-खाली करायचं. याला कढी उफनणे असं म्हणतात. तर असं जर केलं ना, तर कढी उतू जाणार नाही. कारण मातीच्या भांड्यामध्ये जर तुम्ही कढी बनवत असाल ना, तर ही प्रॉब्लेम तुम्हाला नक्कीच येणार आहे. आणि कढीला जेव्हा खदखदून उकळी येईल ना, तेव्हाच गोळे घालायचे. ही खूप महत्त्वाची टिप आहे. जर तुम्ही गार कढीमध्ये गोळे घातले, तर गोळे जे आहे कढीमध्ये पूर्णपणे विरघळून जातात. आणि गोळे घालत असताना गॅसची फ्लेम हाय करायची. कढी जर उतू येत असेल, तर चमच्याने उफनवून घ्यायची. जसं मी आता करते आहे. याला उफनणे असं म्हणतात. तर वरवरून करायची आहे. गोळ्यांना हात लावायचा नाही. फक्त वरवरून अशी कढी आपल्याला करायची आहे. याला उफनणे असं आमच्या भागामध्ये म्हटलं जाते. तुमच्या भागामध्ये काय म्हणतात? कमेंट करून नक्की कळवा. तर आता मी गोळे जे आहे ना, छान अर्ध्या तासासाठी शिजवून घेतलेले होते. तर बघू शकता कढीची क्वांटिटी बरीच कमी झालेली आहे. आता वरून तडका घालायचा आहे. यासाठी तेल छान कडकडीत गरम करायचं. यामध्ये मोहरी घालायची, जिरे घालायचं, सुकलेल्या लाल मिरच्या घालायच्या आहे आणि सोबतच लाल तिखट घालते आहे.
तिखट तुम्हाला घालायचं नसेल तर हिरव्या मिरचीचा ठेचाही घालू शकता. आणि लसूण, आलं, कोथिंबीर याची जी पेस्ट आपण तयार केलेली ती घालायची आणि लगेच तडका घालायचा, वरून झाकण ठेवायचं. 2 ते 3 मिनिटासाठी असंच झाकून ठेवायचं आहे. तर इथे बघू शकता सोल्याचे कढी-गोळे तयार झालेले आहे. वरून चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. विदर्भातील प्रसिद्ध हे सोल्याचे कढी-गोळे तुम्ही याआधी कधी चाखले आहेत का? मला कमेंट करून नक्की कळवाल. आणि कधी बनवले नसेल तर एकदा बनवून बघा. जर तुम्हाला ओल्या तुरीचे दाणे मिळत नसतील, तर तुम्ही हे सुकलेल्या तुरीपासून म्हणजे ज्यापासून आपण वरण बनवतो ना, त्या तुरीच्या डाळीपासून सुद्धा तुम्ही हे कढी-गोळे बनवू शकता. त्याची रेसिपीसुद्धा माझ्या चॅनलला उपलब्ध आहे आणि Facebook पेजला सुद्धा कढी-गोळ्यांची रेसिपी अवेलेबल आहे. तुम्हाला जर रेसिपी हवी असेल, तर मला कमेंट करा. मी नक्की तुमच्यासोबत लिंक शेअर करेन. तर बघू शकता काय मस्त दिसतायत कळीगोळे. गरमागरम खरपूस भाजलेल्या ज्वारीच्या भाकरीबरोबर आणि मिरचीच्या ठेच्याबरोबर खूप मस्त लागतात आणि चुलीवरची असेल ना, तर अजूनच मजा येते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून पेजला फॉलो करा आणि अशाच रेसिपी पुढे बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि Facebook पेजला फॉलो करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत धन्यवाद.